नमस्ते, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठांतर्गत मे जून आणि जुलैमध्ये ज्या परीक्षा होणार आहेत त्या परीक्षांच्या अनुषंगाने ऑनलाईन भरायचे अर्ज जे आहेत त्याचे शेड्यूल आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनी त्याकडे निश्चितच लक्ष द्यायचं आहे. जे विद्यार्थी ह्या परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत त्यांनी हे परिपत्रक आवर्जून वाचायचं आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या आपल्या वेबसाईटला गेल्यानंतर खाली इकडे स्क्रोल करत यायचं आहे आणि सर्क्युलर्स जी आर आणि नोटिसेस या अंतर्गत पहिलीच जी लिंक आहे सर्क्युलर फॉर अफिलिएटेड कॉलेजेस रिगार्डिंग सबमिशन ऑफ एक्झाम फॉर्म फॉर एक्झाम 2021 या सर्क्युलरवर आपण क्लिक केलं की आपल्या लक्षात येईल की वर ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या बारकाईने वाचून घ्यायच्या आहेत आणि साधारणतः सगळ्या ओळी ज्या आहेत त्या व्यवस्थिशीर वाचायच्या आहेत. जे विद्यार्थी याशी संबंधित आहेत त्यांनी वाचून आपल्या महाविद्यालयाशी संपर्क साधायचा आहे, कारण त्यामध्ये परीक्षा अर्ज भरण्याबाबत सूचना ज्या दिलेल्या आहेत त्या विद्यार्थी मित्रांनो अतिशय काटेकोरपणे आपण बघायच्या आहेत. ऑनलाईन फीसुद्धा तुम्हाला कशी भरायची आहे याबद्दलही सूचना त्यामध्ये देण्यात आलेली आहे. हे परिपत्रक जे आहे हे विद्यापीठाने आपल्या माहितीस्तव टाकलेलं आहे आणि वेळोवेळी विद्यापीठ नेहमीच विद्यार्थ्यांना अगदी वेळेत सूचित करत असतं. परीक्षा असो किंवा इतरही बाबी ज्या आहेत त्या बाबींसाठी अगोदरच सूचना देत असतं आणि आपणही आपल्या महाविद्यालयाला प्राचार्यांना आणि विद्यापीठालाही सहकार्य करायचं आहे. व्यवस्थिशीर वाचून घ्या, ज्या सूचना दिल्या आहेत किंवा ज्या समजल्या नाहीत तर त्या आपण आपल्या संबंधित प्राध्यापकांशी काय करू शकतात, चर्चाही करू शकतात. सगळं डिटेल परिपत्रक जे आहे ते आपण वाचायचं आहे. शिवाय परीक्षेचा अर्ज कसा भरायचा आहे किंवा ऑनलाईन फी कशी भरायची आहे तर त्या अनुषंगाने सविस्तर माहिती देणाऱ्या व्हिडिओची लिंक जी आहे ती या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. कृपया आपण त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ती लिंकवर क्लिक केलं की ऑटोमॅटिकली आपल्याला एक्झाम फॉर्म ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा आहे याबद्दलही सविस्तर माहितीही मिळणार आहे. मित्रांनो, परीक्षेच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचा विलंब न करता आपल्याकडे परीक्षा विभागाद्वारे माननीय संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ यांच्याद्वारे वेळोवेळी अशा सूचनांचं परिपत्रक पारित केलं जातं. त्याकडे विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे आणि वेळेत ऑनलाईन अर्ज हा परीक्षेच्या बाबत भरायचा आहे. तसेच आपल्या ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचा अर्ज आणि परीक्षेची फी जी आहे ती कशा पद्धतीने भरायची आहे याबद्दलचा व्हिडिओ आपल्या NMUJ या संकेतस्थळावर म्हणजे आपल्या विद्यापीठाची जी काही डिजिटल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर गेल्यावर सुद्धा आपल्याला तिथे विद्यापीठाने तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही बघता येईल. आपण त्या NMUJ टाईप केल्यानंतर बघा NMU डिजिटल युनिव्हर्सिटी असं आपल्याला लक्षात येईल आणि क्लिक हिअर फॉर कवयित्री बहिणाबाई चौधरी नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी पोर्टल असं या दोन नंबरच्या लिंकवर जर आपण क्लिक केलं आणि वर बघा आडव्या ज्या काही लिंक दिलेल्या आहेत बारीक अक्षरामध्ये बघा वर दिलेलं आहे कोर्सेस कॉलेज इन्स्टिट्यूशन्स वगैरे, तर त्याच्या खालच्या दुसऱ्या लाईनवर बघा इथे प्रेझेंटेशन म्हणून एक लिंक आहे, या लिंकवर आपण क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर पुन्हा डाव्या हाताला बघा ज्या काही टॉप लिंक्स दिलेल्या आहेत त्या टॉप लिंक्सच्या शेवटची जी लिंक आहे व्हिडिओ प्रेझेंटेशन, तर या व्हिडिओ प्रेझेंटेशनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा इथे बघा सगळे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते अपलोड केलेले आहेत. तर आपण हाऊ टू सबमिट एक्झाम फॉर्म ऑनलाईन यावर आपण क्लिक करायचं आहे, म्हणजे या निश्चितच आपल्याला सुद्धा काही लक्षात येईल की आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म जो आहे तो कसा भरायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपलं परीक्षेचा फॉर्म भरल्यानंतर आपले विषय जे आहेत ते चेक करायचे आहेत. एक्झाम फॉर्म एक्झाम फी जी आहे ती जेव्हा तुम्ही ऑनलाईन भरत असता त्यांचं ट्रान्झॅक्शन कुठे फेल येत असेल तर घडीघडी त्यावर क्लिक करू नये, नाहीतर मग आपली फॉर्म फी जी आहे ती डबल टिबल जाण्याची शक्यताही असते. त्याच्यामुळे एकदा तुम्ही क्लिक केल्यानंतर जर काही प्रॉब्लेम आला तर संबंधित महाविद्यालयाशी आपण संपर्क हा साधायचा आहे. मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा फी भरल्याच्या वेळेला काही कारणास्तव जर अकाउंटमधून फी डेबिट झाली पण फॉर्म भरला गेला नसेल तर त्यावेळेला मित्रांनो परत परत पेमेंट तुम्ही करायचं नाहीये. त्याच पद्धतीने ज्यांची परीक्षा फी अकाउंटमधून डेबिट झाली परंतु फॉर्म भरला नाही अशांचा फॉर्म 3 ते 4 दिवसामध्ये बँक रिकॉन्सिलेशन नंतर ऑटो सबमिट होईल. विद्यार्थ्यांना परत फी भरण्याची घाई करू नये. मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत.
या सगळ्या ज्या काही अडचणी आपल्याला येतील त्यासाठी आपण महाविद्यालयाशी संपर्क साधायचा आहे, पण वेळेतच आपण हे सगळं करायचं आहे, कारण तुम्हाला शेड्यूल दिलेला आहे, त्यामध्ये अंतिम तारीख कधीपर्यंतची आहे तीही दिलेली आहे, कोणी विलंब शुल्क भरेपर्यंतची वाट बघू नये, वेळेतच आपण फॉर्म भरायचा आहे. परीक्षेसाठी आपल्याला सगळ्यांना विद्यापीठातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.